अरे अक्षय हो आणि कोण शिकमे येत रे ये मेले फार्मा कोंबी आहे मी वर्षाने खूप पिढी दिसतात चवत नाही 2 दिवस दिसतले जातो रात नापस जातो पुढे भाई एक अच्छा काम हो गया, रूम मिल गया। सुन भाई को कॉल लगा के देख थोड़ा। ओके लगा दो जल्दी लगा। हेलो भाई, रूम मिल गया? हाँ हाँ, और वो सैंपल भी मिला है। अब वो ट्रक भी भेज रहे हो? ओके ओके, हाँ हाँ, क्या बोला? कल मिलेगा। कल आएगा श्योर? हाँ हाँ श्योर श्योर। अगर हमको यहाँ पे रहना है ना, कोकड़ी सीखनी पड़ेगी भाई। ऐसा बात है? और क्या, बहुत लोचा है यहाँ भाई। हाँ। एक अभी सुपर मार्केट कहाँ पे देखेंगे, बहुत बड़ा अरे। मार्केट बताइए। फोन उठे हॅलो हा सर हॅलो म्हणेल ऐकाल सर हा सर अक्षय नाईक सर बिस्लेरी वॉटर हेवी ड्रिंकर हा सर आमगे लिंगनी 2 पोरा तालिबानी असे दिसलं म्हाका सर ते महाल आणि ट्रका बद्दल कितकी उलोवं लागेल सर म्हाका दिसता हिंग ओड कित कांड जावचे सर हा हई हा फॉलो करू तेमका हा सर तुम हा पुजू उरलेला तर हा पुजू करून बघी सर हांव तें फॉलो करता न्ही फाट कन्फर्म आता का तिथे मी हई हा तुम्ही या सर हांव तुमी रुमा कडेन रावता आनी तुम गाडी घेवन फटाफट हा सगळं तर हा ओके सर बरोबर हांव वयता सर हा सर हे घर सर हे घर कांस्टेबल, कवर द घर and stick to the owner. Fast, fast. सर इथं 2 लोक असतात. 2 लोक असतात हाय सर. तू इन्फॉर्मेशन दिली सारख्या सा इथं 2 लोक असा काय कॅमेरामॅन यस सर। मागेल क्लोज घ्या जाल हा सर, पुरा जाल क्लोजअप येऊ का जाल सर, मागेल प्रमोशन जातले हाँ सर। फुल ऑपरेशन रेकॉर्ड करा जाल पूरा हय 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 कसा आवाज येईल रे खबर सर. अंडरवेअर पिनली लोका शर्ट आणि पॅन्ट पिनता तुला अंडरवेअर कशी पिनली रे शिवून घातील किती रे Side. सूरज कसा तो फटला संडासाकडे निपला. संडासाकडे लिपला हाय सर. तो हिंग लिपवेला आम्ही शूटिंग ऑपरेशन करते असं वच कोण हाजी ना हिंगा जागेवाल्या तुमच्या तर साडी नो डबा दोघे भाग लागला हिंगेवर डबा खालची ना काय मुवमेंट लावू नका सूरज यस सर. हेंगल पुरा तलाशी घे हेंगल अंगाच्या किती भयानक वस्तू असेल ते काढ शोधून पुरा तलाशी घे कुछ नहीं सर, कुछ नहीं सर, कुछ नहीं सर। खुश नाही नहीं काय ना सर। बॉक्स प्रशांत हा सर. बॉक्स पडे बॉक्सला किती असते हा सर. बॉक्सा पडे मेन हा सर. बॉम्ब. बॉम्ब राईट इन्फॉर्मेशन आणि किती असणार तू तुझं सर फटाका आणि रॉकेट. गणपती बाप्पा